नमस्कार, आज आपण इयत्ता 7वीच्या सामान्य विज्ञान या विषयाचा अभ्यास सुरू करतोय। सर्वप्रथम या सामान्य विज्ञान पुस्तकाचे मुखपृष्ठ अभ्यासूया। या मुखपृष्ठावर साधारणपणे तुम्हाला मायक्रोस्कोप, खनिज तेल शुद्धीकरण संदर्भातली आकृती, चुंबकीय क्षेत्रासंदर्भातली आकृती दिसत आहे। पुढे जाऊन आपण बघू शकतात की साधारणपणे मूळ कशा पद्धतीने पाण्याचं ॲब्सॉर्प्शन करतात त्याची एक आकृती दिलेली आहे। एक विलगीकारी नरसाळ्याची आकृतीसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळते आहे। एवढंच नाही तर थंड प्रदेशातील पेंग्विन असेल की ऑसिलेशन संदर्भातली आकृती असेल, हीट फ्युएल संदर्भातली आकृती असेल, इथे आपल्याला बघायला मिळते आहे। आपण पुढच्या पेजवर जाऊया। हे जे दुसरं पेज आहे त्याच्यामध्ये शासन निर्णय आपल्याला दिलेला आहे, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाचं। या पुस्तकाची स्थापना कधी झाली, कधी तयार झालेला आहे, अगदी छान पेज आहे हे सुद्धा। त्याच पद्धतीने अणुरेणू संदर्भातली आकृती, याच पेजवर दोन मुलं आपल्याला दिसत आहे, एक विद्यार्थिनी एक विद्यार्थी, कशा पद्धतीने प्रयोगाच्या संदर्भातलं त्या ठिकाणी वर्णन करण्यात आलेलं आहे। पुढे जाऊया आपण, बघा या चित्रामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की आपण अभ्यास केला पाहिजे, वाचाल तर वाचाल। इथे साधारणपणे एक गोष्ट तुम्हाला दिसते, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांनी क्यू आर कोड दिलेला आहे। म्हणजे दीक्षा नावाचा ॲप जर आपण डाउनलोड केला आणि हा क्यू आर कोड त्या पुस्तकाच्या समोर धरला तर आपल्याला अध्ययनासाठी हे पुस्तक उपलब्ध होतं। आपल्याला जास्त फोकस जो करायचा आहे तो अनुक्रमणिकेवर करायचा आहे। या अनुक्रमणिकेमध्ये आपण बघणार आहोत पाठाचं नाव। साधारणपणे 7वीचा जर अभ्यासक्रम आपण पाहिला तर या 7वीच्या अभ्यासक्रमामध्ये पहिले जे 10 प्रकरणं आहेत ही प्रथम सत्रासाठी आहेत। ह्याच्यामध्ये सजीवसृष्टी, अनुकूलन व वर्गीकरण हे पहिलं प्रकरण आहे। दुसरं प्रकरण वनस्पतीच्या संदर्भात आहे, वनस्पतींची रचना व कार्य, निसर्गात राहत असताना हे नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म। चौथं प्रकरण सजीवातील पोषण कशा पद्धतीने चालते। पाचव्या प्रकरणात अन्नपदार्थांची सुरक्षा। सहाव्या प्रकरणामध्ये भौतिक राशींचे मापन। सातव्या प्रकरणात गती, बल व कार्य। आठवं प्रकरण जे दिलेलं आहे ते स्थितिक विद्युतचं आहे। नववं प्रकरण उष्णतेचं आहे आणि दहावं प्रकरण आपत्ती व्यवस्थापनचं। असे साधारणपणे 10 प्रकरणं प्रथम सत्रामध्ये आपल्याला देण्यात आलेली आहेत। आता या ठिकाणी जे 11वं प्रकरण देण्यात आलेलं आहे ते आहे पेशी रचना व सूक्ष्मजीव। म्हणजे 11व्या प्रकरणापासून 20व्या प्रकरणपणे साधारणपणे हा भाग सेकंड टर्ममध्ये मोडला जातो। ओके, आता पेशी रचना व सूक्ष्मजीव, मानवी स्नायू व पचन संस्था, 13 नंबरचं प्रकरण जे आहे बदल, भौतिक व रासायनिक बदल, बदल ही काळाची गरज आहे, अगदी तसेच बदल विज्ञानामध्ये होत असतात। 14वं प्रकरण एलिमेंट्स, कंपाऊंड अँड मिक्सचर्स म्हणजे मूलद्रव्य, संयुगे, मिश्रणे, हे प्रकरण आपल्याला द्वितीय सत्रात बघायला मिळतं। पदार्थ आपल्या वापरातील, नंतरचं प्रकरण आहे नैसर्गिक साधन संपत्ती, 17 नंबरचं प्रकरण आहे प्रकाशाचे परिणाम, इफेक्ट्स ऑफ लाईट, 18 नंबरचं आहे ध्वनीची निर्मिती, 19 नंबरचं जे प्रकरण आहे ते चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म। मुखपृष्ठावर आपण एक आकृती बघितली होती विद्यार्थी मित्रांनो। आणि शेवटचं जे प्रकरण आहे ते तारकांच्या दुनियेत, तर असे 20 प्रकरणं आहेत। तर ह्या पहिल्या व्हिडिओमध्ये माझा फक्त हेतू अभ्यासक्रमाची ओळख करून देणे असा होता। तर दुसरा व्हिडिओ आपण जे पहिलं प्रकरण आहे सजीव सृष्टी अनुकूलन वर्गीकरण हे आपण लवकरच अभ्यासणार आहोत। पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद, थँक्यू।